राजकारणात कोणीही सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नसतो हे जरी कितीही खरं असलं तरी आजच्या राजकारणात सत्ता सुंदरीचं आकर्षण फक्त नेत्यांनाच नाही तर कार्यकर्त्यांनाही असतं। खरं तर नेत्यांची बांधिलकी ही जनतेशी असायला हवी, एका ठराविक राजकीय विचारधारेशी असायला हवी। पण आजकाल नेत्यांची बांधिलकी ही केवळ आणि केवळ सत्तेसोबतच असते। त्यामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंत कोणत्याही ठिकाणी सत्ताधारी पक्षात नेत्यांची आणि राजकीय कार्यकर्त्यांची हाऊगर्दी झालेली पाहायला मिळते। अशा प्रकारे सगळेच नेते सत्ताधारी पक्षात गेले तर सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनातील प्रश्नांना वाचा कोणी फोडायची? सिंधुदुर्ग जनतेला हा प्रश्न कधीच पडला नाही, कारण जनतेच्या प्रश्नांसाठी माजी आमदार परशुराम उर्फ जिजू उपरकर हे नेहमीच विरोधक म्हणून सक्रिय राहिले। त्यांनी जिल्ह्यात प्रबळपणे राजकीय विरोधकाची भूमिका बजावून सत्ताधाऱ्यांना नेहमीच वठणीवर आणलं। कदाचित सत्तेशी नव्हे तर सर्वसामान्य गोरगरीब जनतेशी बांधिलकी असणारा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचाच नेता असावा। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अलीकडेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या। त्यावेळी अनेक ठिकाणी सत्ताधारी पक्षानं विरोधकांनी एबी फॉर्म दिलेल्या उमेदवारांना आर्थिक आमिष दाखवून उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावून त्यांना अक्षरशः विकत घेतलं। एवढंच कशाला, लोकसभा विधानसभा निवडणुकीत जनतेच्या मताची 1 ते 3,000 रुपये किंमत लावून मायबाप जनतेलाही विकत घेण्याचा प्रयत्न केला। थोडक्यात लोकशाहीचं बाजारीकरण होण्याचा हा काळ। या काळात बाजारव नेते आणि कार्यकर्ते सत्ताधारी पक्षात बेडकासारख्या उड्या मारून आपल्या स्वहित जपताना जिजींसारखा नेता विरोधी पक्षात राहून जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडतोय हेही नसे थोडके। आजच्या या बाजारू राजकारणात जनतेच्या प्रश्नांची कुणालाच पडलेली नाही। प्रत्येक जण आपापल्या तुंबड्या भरण्यात व्यस्त आहे। विरोधी पक्षात राहून जनतेच्या दैनंदिन प्रश्नांवर आवाज उठवण्याची कुणाचीही मानसिकता राहिलेली नाही। मात्र जिजू उपरकर हे सातत्यानं करतायत। राजकारणात शब्द दिला जातो आणि वेळ आल्यावर तो सोयीस्कररित्या मोडलाही जातो। राजकारणात कार्यरत राहायचं असेल तर पाठीत खंजीर खुपसण्याची कला अवगत असावी लागते। त्यामुळे राजकारणी नेते मंडळी कधीच कुणाची नसतात असं म्हटलं जातं। मात्र परशुराम उपरकर याला अपवाद ठरतात। त्यांनी आजवर समोरच्याला दिलेला शब्द कधीच मोडला नाही। राजकीय विरोधकांच्या पाठीमागून वार करणं त्यांना उभ्या आयुष्यात कधी जमलं नाही। राजकारणात जे काही हिशोब असतील ते त्यांनी समोरासमोर चुकते केले। त्यांच्या सडेतोड स्वभावामुळे राजकीय दृष्ट्या त्यांना फार मोठी किंमत चुकवावी लागली। तरीही राजकीय फायद्या तोट्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपला स्ट्रेट फॉरवर्डनेस नेहमीच जपलाय। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आवाहन केल्यानंतर 90च्या दशकात तळकोकणात शिवसेना रुजवण्यासाठी अनेक शिवसैनिकांनी आपलं सर्वस्व झोकून देत काम केलं। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच वरचढ राहिलेल्या समाजवाद्यांना आणि काँग्रेसच्या पांढरपेशा नेते मंडळींना बाळासाहेबांचा एक कडवट शिवसैनिक अक्षरशः पुरून उरला। त्यानं प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून संघर्ष केला। त्यानं आंदोलनं यशस्वी करताना प्रसंगी पोलिसांचा गुरासारखा मार सुद्धा खाल्ला। अनेकदा विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावर झालेल्या लढाईत त्याचं डोकं फुटलं, शरीरातून रक्ताची धार वाहिली, पण तो कधीच मागे हटला नाही। बाळासाहेब ठाकरेंनी हातात दिलेला भगवा ध्वज त्यांनी कधीच खाली पडू दिला नाही। शिवसेना प्रमुखांनी दिलेली रुद्राक्षाची माळ त्यांनी अगदी प्राणपणानं जपली। बघता बघता बाळासाहेब ठाकरेंचा हा लढवय्या तरुण जिल्ह्यातील समस्त शिवसैनिकांचा लाडका जिजी बनला। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना फोफावण्यासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करत सर्वात जास्त त्याग कोणी केला असेल, पक्षासाठी विरोधकांचे वार अंगावर झेलून आपलं रक्त कोणी सांडलं असेल तर ते फक्त जिजू उपरकरच होते। त्यांचा कट्टर राजकीय विरोधक सुद्धा ही गोष्ट कधीही नाकारू शकणार नाही। अशा नेत्याला आज वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा।